रेणुकाज किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण अगदी झटपट तयार होणारे रवा उत्तप्पा कसे बनवायचे ते बघणार आहे, त्याचबरोबर चटणी सुद्धा। तर हा उत्तप्पा तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यातही देऊ शकता। खूप साधी सोपी रेसिपी आहे। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। रवा उत्तप्पा बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 1 कप जाड रवा घेतलेला आहे। तुम्ही या ठिकाणी बारीक रवा घेतला तरी चालेल। यामध्ये अर्धा कप दही घालायचे। दह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। हे छान असं मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं। मला हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटतंय, तर मी यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून मिक्स करून घेणार आहे। 2 ते 3 मिनिटं छान असं मिक्स करून घ्यायचं। हे पहा छान असं मिक्स करून झालेलं आहे। यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं। अर्धा छोटा चमचा ओवा हा चोळून घालायचा। चव खूप छान येते। चवीनुसार मीठ। हे छान असं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून झालेलं आहे। आपण हे मिश्रण 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहे, म्हणजे रवा छान असा फुलला जाईल। इथे आपला रवा छान असा भिजला जातोय, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया। इथे आपली चटणी तयार झालेली आहे। आता चटणीला फोडणी देऊन घेऊया। इकडे आपली चटणी बनवून तयार आहे, मस्त। आणि इकडे आपला रवा देखील छान असा भिजलेला आहे। हे पहा, मला हे थोडंसं मिश्रण दाटसर वाटतंय, तर आपण यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालणार आहे। छान असं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं। हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला पाहिजेलय। आता आपण रवा उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता।
जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपी बरोबर। तोपर्यंत धन्यवाद।